वचनकार व्यास ऋषींच्या नावाने ओळखलं जाणाऱ्या व्यासपीठावर प्रातिनिधिक स्वरूपात सर्व मान्यवरांचे प्रतिनिधी म्हणून अखिल भारतीय वारकरी मंडळाचे अध्यक्ष हरिभक्त परायण धर्मराज महाराज यांना दादांनी पुष्पगुच्छ द्यावा अशी मी त्यांना विनंती. विनयजी, आमच्या कार्यक्रमात आम्ही प्रोटोकॉल सहसा पाळत नाही, परंतु एक आवर्जून सर्वांना सांगावं असं वाटतं. आपण आता थोड्या वेळापूर्वीच तरुणांविषयी बोलत होतो, तरुणांविषयी सध्या आशादायक चित्रण आहे असं सर्वजण म्हणतात, परंतु चाळीसगाव नक्कीच या गोष्टीला अपवाद आहेत. उन्मेष दादांचे सर्व सहकारी सवंगडी या गोष्टीला अपवाद आहेत. आम्हाला इतकी छान वैचारिक मेजवानी उन्मेष दादा अथकपणे देत आहेत, हे सातवं वर्ष आहे. या गोष्टीचं भान ठेवून काही तरुण मंडळींनी दादांना एक छोटंसं गिफ्ट आणलं आहे, तर त्यांनी त्यांना म्हणत होतो की हे नंतर करू, पण त्या मुलांचा इतका आग्रह विनायचे की 2 मिनिटं आम्हाला द्यावे. मी सर्व मुलांना विनंती करतो, त्यांनी स्टेजवर यायचं आहे. स्वप्नील भोसले, नितीन फुले, जीवन देशमुख, यश पाटील, शुभम जोशी, विनायक वाघ, गिरीश आहिरे, मिथिलेश शर्मा, भावेश चौधरी, हेमंत हजारे, हे सर्व मित्रमंडळ दादांना एक छोटस भेटवस्तू देत आहे. स्वप्नील युवराज भोसले या तरुणाने स्वतःच्या हाताने हे पेंटिंग तयार केलेलं आहे. सद्गुरु परिवाराचे डॉक्टर विनोद कतकर, आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. डॉक्टरांना नेहमी पुढे बसून आनंद घेण्यात आनंद आहे. कार्यक्रमाला थोडा उशीर झालाय म्हणून दिलगिरी व्यक्त करतो. जास्त वेळ न घेता आदरणीय दादांना सांगतो की थोडक्यात आपण प्रास्ताविक आणि पाहुण्यांची ओळख सांगावी. थँक्यू. उमंग व्याख्यानमालेच्या आजच्या आपल्या तिसऱ्या दिवशी आणि शेवटचं पुष्प गुंफण्यासाठी आपल्यामध्ये खास करून पुण्याहून आंबेजोगाईला बँक कर्मचारी अधिकाऱ्यांची कार्यशाळा त्या ठिकाणी घेण्यासाठी आलेले, 450 किलोमीटरचा प्रवास करून आपल्यामध्ये आलेले विनयजी पत्राळे साहेबांचा सर्वप्रथम आपण टाळ्या वाजवून टाळ्यांचा गजरात त्यांचं स्वागत या ठिकाणी करूया. परिचय करून देत असताना तुम्ही म्हणाल दादा तू इंजिनियर आहे म्हणून सगळे वक्ते का इंजिनियर आणतो की काय, पण मला सार्थ अभिमान आहे एक सोशल इंजिनियर म्हणून आज आपल्यामध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्यानंतर मूळचे नागपूरचे 21 वर्ष पूर्ण वेळ प्रचारक म्हणून काम करत असताना गुजरातमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी त्या काळाचे आपले गुजरातचे मुख्यमंत्री यांच्यासोबत 17 वर्ष काम केलेले विनयजी पत्राळे साहेब आज आपल्या 40 गावच्या भूमीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. मला त्यांचा परिचय करू देत असताना त्यांचं स्वागत आपल्या सगळ्या उपस्थित श्रोत्यांच्या वतीने करत असताना मनस्वी आनंद याचा होतोय की इंजिनिअरिंगचं शिक्षण घेऊन प्रोफेशनल इंजिनिअरिंग केल्यानंतर व्यावसायिक होऊन पैसे कमवण्यापेक्षा जी संपत्ती खरी समाज सक्षम करण्यासाठी समाज खरी संपत्ती हा विचार घेऊन विनयजींनी जे काम सुरू केलंय, खरं तर
त्या ठिकाणी विनयजींचा जीवनाचा प्रवास सांगायचं म्हटलं तर परिचय करून द्यायला वेळ अपुरा पडेल. आणि म्हणून आज ज्या भगवद्गीतेच्या एक बेस म्हणून इंजिनिअरिंगच्या भाषेमध्ये पाया म्हणून आपण जर त्या ठिकाणी बघितलं तर त्यामध्ये खरं विज्ञान दडलेलं आहे. गीतेमध्ये सारा जीवनाचा सार दडलेला आहे. आम्ही तरुण पिढी मला नाही वाटत कुणी त्या ठिकाणी सखोलपणे वाचन करते, वाचतात पण कमी प्रमाणात आहे. आणि म्हणून गीतेच्या माध्यमातून केवळ ती तरुणांसाठीच नाही तर सर्वांसाठी सगळ्यांसाठी कशा पद्धतीने गीता उपयुक्त आहे याचं आज सविस्तर विमोचन, त्याचं मार्गदर्शन आपल्याला विनयजींच्या मुखातून आपल्याला ऐकायचं आहे. विनयजी सध्या पुणे येथे राहतात. मॅनेजमेंट ट्रेनिंग वेगवेगळ्या कॉर्पोरेट सेक्टरमधल्या वेगवेगळ्या अधिकारी असतील, मग ते सरकारी बँकिंग सर्व क्षेत्रातल्या व्यवस्थापन क्षेत्रातल्या त्या प्रशिक्षकांचं काम विनयजी त्या ठिकाणी करतायत. भारत भारती संस्थेच्या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मतेवर प्रचंड काम त्यांचं त्या ठिकाणी सुरू असताना 8 पुस्तकांचं लिखाण त्यांनी केलेलं आहे. आपल्यातल्या बऱ्याच वाचकांना दैनिक सकाळमध्ये पहाट पाऊल जे नियमित सदर येतं त्यामध्ये कायम त्यांचं लिखाण त्या ठिकाणी असतं. असे विनयजी आज आपल्यामध्ये आलेले आहेत. विनयजी 2 दिवसापासून पहिल्या दिवशी आम्ही उत्तमराव कांबळे साहेबांची आई समजून घेताना दुसऱ्या दिवशी त्या आईच्या संस्कारातून घडलेले हनुमंतराव गायकवाडांनी स्वतःबरोबर समाजातल्या तरुणांना रोजगार देत एक स्वतःचा सामाजिक अभियंता आम्हाला काल सांगितला. आणि आज पुन्हा मेकॅनिकल इंजिनिअरिंग की ज्याचा बेस त्या मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा बेस गीतेशी जोडून सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून तुम्ही आज आमच्या पुढे या ठिकाणी आम्हाला मंत्रमुग्ध करण्यासाठी आलेला आहात. निश्चितपणे या ठिकाणी आलेला श्रोतेगण मला सांगायला आनंद वाटतो की चाळीसगाव ही माझ्या सज्जनांची भूमी आहे. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे पण विघ्नेशजींना सांगेल की या भूमीमध्ये एक ऐतिहासिक परंपरा या भूमीला आहे. मग ती पीरमुसा कादरीच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम व्यक्तीची असेल, नाना विविध व्यक्तिमत्वाने आपल्या चाळीसगावच्या आता 3 विजय केसरी महाराष्ट्र केसरी विजय चौधरी पासून, तर मग त्या ठिकाणी जलतज्ञ माधुराव चितळेपासून, तर मग त्या ठिकाणी आपल्या चाळीसगावला बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शापासून, के के मुसांच्या चित्रकलेचा वारसा पासून, तर जगविख्यात गणितज्ञ भास्कराचार्यांच्या पर्यंत असा एक ऐतिहासिक वारसा आपल्या चाळीसगावला आहे. आणि आम्ही सगळे या सगळ्या कला साहित्य विचाराचे पाईक म्हणून एक अनुयायी म्हणून उमंग व्याख्यानमालेच्या माध्यमातून एक प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. त्यांचे वारसदार म्हणून पाईक म्हणून हा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. मी या ठिकाणी विनयजींचं मनापासून स्वागत करतो आणि जास्त वेळ न घेता या ठिकाणी विनयजींना आम्हा सगळ्यांना भगवद्गीता सर्वांसाठी या विचाराने आम्हाला सगळ्यांनी सगळ्यांना मार्गदर्शन करावं ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. मंचावरील उपस्थित आध्यात्मिक परिवारातले सर्व ज्येष्ठ मंडळी, गेल्या महिन्यापासून माझे मित्र झालेले श्री उन्मेशजी पाटील आणि चाळीसगावचे या कार्यक्रमासाठी आलेले सर्व नागरिक बंधू माता भगिनी सर्वांना नमस्कार, सर्वांना अभिवादन आणि सर्वांची थोडी क्षमा सुद्धा. या जिद्दीमुळे उन्मेशजी पाटलांच्या हा कार्यक्रम आणि त्यात माझं येणं होतंय, मला खूप आनंद आहे मनापासून. अगदी लहान असताना नागपूरला चाळीसगावचा परिचय कुठे व्हायचा, कोणाच्याकडे लग्न असेल तर चाळीसगाव बँड पार्टी मी पाहायचो, तेव्हापासून मनामध्ये की चाळीसगावचा ढोल खूप चांगला वाजतो. आणि तिथे आज येण्याची पाळी अजून मला येण्याचं निमित्त झालं, संधी मिळाली, माझ्या दृष्टीने खूप आनंदाचा विषय. तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, टाळ्या पण कडकडाट करून वाजवल्या, पण एकदा जोरदार वाजवत राहिल, बँड वाजवल्यासारखा वाजव. आता कसं छान वाटलं, मंचावरच्या लोकांना पब्लिकनी टाळ्या वाजवायला खूप छान वाटतं. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गीतेशी त्याचा संबंध आहे. गीता असं म्हणते की कोणतंही काम कौशल्याने केलं ती ईश्वराची उपासनाच आहे. किती सोपं करून टाकलं बघा, तुम्ही कार चालवता कौशल्याने कार चालवा, ईश्वराची उपासना आहे. तुम्ही स्वयंपाक करता मनपूर्वक करा, चविष्ट स्वयंपाक करा, ती ईश्वराची उपासना आहे. तुम्ही साफसफाई स्वच्छता करताय, कपडे धुताय, प्रेस करताय, कोणतंही काम, पत्र लिहिताय विना खोडतोड,
स्वच्छ अक्षरात सुवाच्य अक्षरात पत्र लिहिलं ईश्वराची उपासनाच आहे. टाळ्या वाजवा तुम्ही. मी तुम्हाला टाळ्या वाजवायची एक नवीन पद्धती सांगतो. पद्धती सांगत असताना मी वाजवून त्यावेळी तुम्ही फक्त पाहायचं आणि तशी मला वाजवून दाखवायची तर मी असं समजेल की 40 गावचे लोक सुद्धा गीतेची उपासना करतायत. पण पूर्ण लक्षपूर्वक ऐका बरं का. तुम्ही नुसता कडकडाट केला त्याला असं वाजवूया. एक दोन एक दोन तीन एक दोन एक दोन तीन एक दोन एक दोन तीन ठीक आहे. म्हणजे कसं लयबद्ध वाटतं जरा. आणि गीता म्हणते की प्रत्येक काम जे आपण करतो ते अधिकाधिक चांगलं अधिकाधिक गुणवत्तेचं करायचं. त्यांनी सांगितल्यानंतर गाई नाही करायची. फक्त अट माझी एवढी आहे की मी एका झटक्यात किती टाळे वाजवल्या. एक दोन एक दोन तीन किती पाच आहे ना. असं किती वेळा वाजवलं. 3 वेळा. म्हणजे एकूण टाळे किती वाजवल्या. 15. आपल्याला शक्ती पण पाहिजे आणि शिस्त पण पाहिजे. तर 15 वाजवून सगळ्यांनी थांबायचं. 16 वाजवायची नाही. मंचावरच्या लोकांनी सुद्धा वाजवायची. 15 थांबायचं. सगळे पातळी कॅमेरा पण चालू आहे. तयार सगळे रेडी स्टार्ट. चालू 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 चालू. कसं कसं कसं. 15 थांबायचं ना राजे. 15 थांबायचं ना. आपण चालू भजन मंडळ सारखं असं नाही. जोश पाहिजे आणि होश पण पाहिजे तर मग ती साधना होऊ शकते. यावेळी तुम्हाला मी संकेत करतो 15 बरोबर थांबा. इकडे तिकडे लक्ष भटकू देऊ नका. तयार सगळे तयार सुरू. आता बरोबर. प्रत्येक काम अधिकाधिक योग्य. हरिभक्त परायण ज्ञानेश्वरजी माऊली यांच्या ठिकाणी आगमन झालंय. टायांच्या घरात त्यांचा एक स्वागत करूया. गीतेमध्ये आणखी एक म्हणतात. लहानसा खेळ खेळू आपण. सगळ्यांना मजा येईल. बसल्या बसल्या खेळता येईल आपल्याला. संदेश खूप त्यातला गहन आहे आणि तो पटकन लक्षात येतो. आम्ही आरएसएसच्या शाखेमध्ये तो खेळ खेळलो. अगदी सोपा आहे. बसल्या बसल्या खेळायचा. सगळ्यांनी हात वर करा. सगळे हात वर म्हणा. स्वर्ग कमरेवर ठेवा. पृथ्वी खाली करा. पाताळ पुन्हा कमरेवर. पृथ्वी स्वर्ग पाताळ. सोपा आहे. स्वर्ग म्हटलं तर हात कुठे करायचं. अरे स्वर्ग म्हटलं तर हात कुठे. वर. पृथ्वी म्हटलं तर कमरेवर. पाताळ म्हटलं तर खाली. मी जे सांगेल ते करायचं. मी स्वर्ग म्हटलं तर हात वर. मी पाताळ म्हटलं तर हात खाली. तुम्ही सगळे बसले तर आरामात. मी शिक्षा केल्यासारखा उभा इथं. माझी चूक झाली. तुम्ही चूक करायची नाही. स्वर्ग म्हटलं स्वर्गच करायचं. तयार सगळे. चला. स्वर्ग पाताळ. स्वर्ग पृथ्वी पाताळ. पाताळ बघा. गीता सांगते. गीतेला मी सोपं करून टाकलेलं आहे. गीतेला जड ठेवलंच नाही. संस्कृत ठेवलंच नाही. मराठीमध्ये सोप्या भाषेत सांगते. गीता सांगते यद्यदाचरते श्रेष्ठस्तत्तदेवे तरोजन सहित प्रमाणम कुरुते लोकस्तद अनुवर्तते. म्हणजे ज्याप्रमाणे श्रेष्ठ लोक व्यवहार करतात वागतात त्यांच्याकडे पाहून इतर लोक शिकतात. मुलं शिक्षकांचं पाहून शिकतात. आई वडिलांचं पाहून शिकतात. समाज नेत्यांचं पाहून शिकतो. आपण सगळेजण जो श्रेष्ठ आहे त्याच्या बोलण्याकडे लक्ष न देतात त्याच्या कृतीकडे लक्ष देत असतो. आणि म्हणून आजकाल पद्धती झाली आहे. मुलं बिघडली असं म्हणतात आई वडील. टीव्हीमुळे बिघडली. मोबाईलमुळे बिघडली. व्हॉट्सॲपमुळे बिघडली. मीडियामुळे बिघडली. सिनेमामुळे बिघडली. नाही नाही. मुलं शिकतात सगळ्यात पहिल्यांदा आई वडिलांकडे पाहून. आणि आई वडील जसे वागतात तशी मुलं वागतात. आई वडील उशिरापर्यंत दळत असतील 8:30 आणि मुलाला म्हणत असतील की बेटा तू 6 उठला पाहिजे सूर्योदयाबरोबर तर मग ते शक्य नाही. आई वडिलांचं अक्षर घाणेरडं असेल मुलाला म्हणतील तुझं अक्षर चांगलं पाहिजे शक्य नाही. आई वडिलांकडे पाहून मुलं शिकतात. आपल्याकडे पाहून मुलं शिकतात. आणि त्यामुळे जसं श्रेष्ठ पुरुष आचरण करतो तसे सर्व आचरण करतात. आपल्याला स्वतःला आदर्श बनवायचं. नवीन पिढी आपोआप आदर्श तयार होईल असं गीता सांगते. तर तुम्ही आता सगळे सावध झाले असाल ना. मी थोडी गडबड करतो तुमच्या लक्षात आलं असेल ना. आज शेवटली एक स्पर्धा घेऊ तुमच्यात आणि माझ्यात. तुम्ही सगळे 40 गाव करा. मी एकटा पुणेकर. सोपं काम आहे. 4 टाळी वाजवायची. किती वर टाळी वाजवायची. 4 काय करायचं. टाळी वाजवायची. त्याच्या आधी टाळी वाजवायची नाही. पक्क करून टाका सगळे एकदा. 4 आधी टाळी वाजवायची नाही.
पण आपण काय करतो, आपण योजना पहिले करतो, सिस्टमॅटिक काम करतो. एक म्हटलं की 2 फुटाचं अंतर घ्यायचं, 2 म्हटलं की 1.5 फुटावर आणायचं, 3 म्हटलं की एकदम 6 इंच आणि 4 टाळी वाजवून टाकायची. ठीक आहे, तयार सगळे? तुम्ही जिंकणार माझ्या शुभेच्छा तुम्हाला. पण सावध राहा, मला तिकडे तिकडे वेगळे वाटले विचार आणू नका. घरी जाऊन काय जेवायचंय? हा, ते घाटातून गाडी चालवत असताना बाजूला बोर्ड लिहिला असतो, त्याच्यावर लिहिलं असते सावधानी हटी दुर्घटना घटी. तुम्ही थोडे पण बेसावध झाले ना, इकडे तिकडेचे विचार मनात आले ना, की मग त्यात चूक होऊ शकते. तर सगळ्यांनी सावध, सगळे सावध आहेत सगळे? चला, 1-1.5 फुटाचं अंतर घ्या. तुम्हाला जेवढं 2 फूट वाटेल तेवढं तुमच्या समोर असं डोक्यावर, देवाकडे नका बघू, असं समोर ठेवा, हरकत नाही. पण पूर्ण सावध राहा, लक्ष माझ्याकडे ठेवा आणि पूर्ण मनाने सगळ्यांनी सावध राहा. 1 झालेला आहे, 2 करायचं काही नाही. हात थोडे जवळ ठेवायचे, सावध राहायचं, लक्ष माझ्याकडे ठेवायचं, मन पक्क ठेवायचं. तुम्हाला सगळ्यांना जिंकायचं, यावेळी कोणी चूक करायची नाही. 3 काय केलं? तरी 2 वेळा तुम्हाला लक्षात आलं होतं की हा माणूस काहीतरी गडबड करतो. थोडं घाई करण्याच्या म्हणजे सावध राहायला पाहिजे ना, तुम्ही सावध राहायला पाहिजे. एक जण म्हणला परत करू एकदा, काही हरकत नाही. यावेळी 3 म्हटलं की टाळी वाजवायची. मी काही भाषण भीषण करणार नाही, 3 म्हटलं की टाळी वाजवायची. तयार सगळे? चला, 1-2-4 टाळी वाजवा. जाऊ द्या, हरकत नाही. नाही आता नाही, परत खेळ ते खेळायचं नंतर. आता म्हणजे सांगायचं ते सांगून झालेलं. सांगायचं तेच आहे की समोरचा माणूस जो श्रेष्ठ आहे, नेतृत्व करणार आहे, मग ते आध्यात्मिक क्षेत्रातलं असो, ते शिक्षण क्षेत्रातलं असो, ते आपल्या उमेश भाऊ सारखं राजकीय क्षेत्रातलं असो, सामाजिक क्षेत्रातलं, लायन्स रोटरी क्लबचं कुठलंही नेतृत्व असो, त्या नेतृत्वाने सावध राहायला पाहिजे. कारण सगळा समाज त्यांचं अनुसरण करतो, सगळा समाज त्यांच्याकडे पाहून चालतो. गीतेतला हा श्लोक, वास्तविक कृष्णाने अर्जुनाला भर युद्ध मैदानावरती गीता सांगितली. अर्जुनाला युद्ध नवीन नाही, अर्जुनाला हिंसा शस्त्र चालवणं नवीन नाही. पण जेव्हा त्यानं पाहिलं की गुरु बंधू मुले नातू सगळे संबंधी नातेवाईक हे सगळे डोळ्यासमोर, आणि यांच्यावर बाण चालवायचे, यांच्यावर गदा तलवार चालवायची, यांचा रक्तपात करायचा, आणि त्या रक्ताने भिजलेल्या सिंहासनावर बसून सत्ता उपभोग करायची. त्याला पोटात खड्डा पडला, हाताला घाम सुटला, शरीर कापू लागलं थरथरा, हातातून गांडीव गळून पडलं. आणि अर्जुनाच्या मनात विचार असे आले की या लोकांना मारून सत्ता उपभोग करण्यापेक्षा यांनीच मला मारून टाकलं तर ते किती चांगलं होईल. म्हणजे एक प्रकारे आत्महत्येचे विचार त्या पराक्रमी अर्जुनाच्या मनात आलेले असताना तेव्हा कृष्णानं त्याला गीता सांगितली की तू युद्ध कर, तू शस्त्र हातात घे, तू कर्तव्य कर, तू धर्माचं पालन कर, त्यासाठी गीता सांगितली. प्रश्न येतो की आम्हाला युद्ध करायचं नाही, आम्ही इथे गावात राहतो, शेती करतो, शिक्षक असतो शाळेमध्ये, बँकेत कर्मचारी म्हणून काम करतो, वकील डॉक्टर इंजिनियर आहे, राजकारणामध्ये नेता आहे, किंवा एखाद्या सामाजिक संस्थेत काम करतो, आम्हाला गीतेशी काय देणं घेणं आहे असं वाटतं आपल्याला? हा, गीता कृष्णाने सांगितली, साक्षात भगवंतानी सांगितली, पवित्र धर्मग्रंथ, जगातला कोणताही धर्मग्रंथ साक्षात ईश्वराने सांगितलं नाही, गीता ईश्वराने सांगितली. प्रथम पुरुषी एक वचनी उल्लेख फक्त गीतेमध्ये आहे की जेव्हा जेव्हा धर्माला गलाणी येते तेव्हा मी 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 अवतार धारण करतो असं ईश्वराने सांगितलं, कुठे धर्मग्रंथात नाही. पण मग म्हणून आम्ही त्याच्यावर फुलं वाहू, डोकं टेकवू, गंध लावू, त्याच्यापेक्षा जास्त नाही. हा, थोडे श्लोक पाठ करून टाकू त्यांनी पुण्य मिळेल, त्यापेक्षा जास्त नाही, असं नाही आहे, असं नाही आहे. अर्जुन तर निमित्त, अर्जुनाचे आपण आभार मानायला पाहिजे की त्यांना वारंवार प्रश्न उपप्रश्न उपप्रश्न विचारले, शंका विचारल्या, समस्या विचारल्या, त्याची उत्तरं देता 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 जगातलं हे अद्भुत ज्ञान. थोडं पहा, मुलं काही फारभूत आवाज फाटवत आहे, थोडं लक्ष द्या कोणीतरी. ते जगातलं अद्भुत ज्ञान हे आपल्याला प्राप्त झालं ते त्या अर्जुनाने प्रश्न विचारल्यामुळे, आणि म्हणून आपण सगळ्यांनी गीता समजून घेतली पाहिजे. प्रत्येक पावलावरती गीता माऊलीसारखं मार्गदर्शन करते आपलं.
गीतेत म्हटलंय उद्धरे आत्मन आत्मानम नात्मानम अवसादयत आत्मैव यात्मनो बंधुर आत्मैव रिपुर आत्मना. मित्र तुझ्या परिस्थितीला जबाबदार दुसरा कोणी नाही रे, कोणी दुसरा नाही, समाज नाही, नातेवाईक नाही, नशीब नाही, देव नाही. तुझी जी परिस्थिती आहे त्याला जबाबदार तू तू आणि फक्त तूच आहेस. कारण की तू उद्धार करायचा स्वतःचा, तू स्वतःची अवनती करू नकोस. माणसामध्ये दोन्ही शक्य आहे, प्राण्यांमध्ये नाही. कोणी प्राणी महाप्राणी होत नाही, कोणी प्राणी नीच प्राणी होत नाही. माणसामध्ये महामानव पण असतो आणि नर राक्षस पण असतो. नराचा नरोत्तम होतो, नारायण होतो. नराचा नराधम, नरपशू, नर राक्षस, या नराला दोन्ही दिशा आहे. आणि गीता म्हणते की तू नेहमी वरची दिशा घे. नरपशू होऊ नकोस, नर राक्षस होऊ नकोस. शंकरराव खरातांनी स्वतःच चरित्र लिहिलंय तराळ अंतराळ नावाचं. त्यात त्यांनी एक प्रसंग सांगितला की मी युनिव्हर्सिटीचा व्हाईस चान्सलर झालो. आज माझे आई वडील जिवंत असते त्यांना किती आनंद झाला असता की एक अशिक्षित आई वडिलांचा मुलगा दलित समाजात जन्माला आलेला आणि युनिव्हर्सिटीचा व्हाईस चान्सलर झाला. 150 वर्षापूर्वी वडिलांना एक पत्र आलं, पोस्ट कार्ड. लिहितात वाचता येत नाही. मग गावाच्या सावकाराकडे गेले. सावकार झोपाळ्यावर बसलेला, सुपारी कातरतो. वडील म्हणले की शेट हे पान काय पत्र आलं, काय काय लिहिलंय सांगा ना जरा. सावकारानं पत्रावर नजर टाकली आणि म्हणलं ती लाकडं फोडून दे ना जरा. लाकडाची गाठ कठीण. मनातली उत्सुकता, जिज्ञासा, व्याकुळता सगळी दडपून टाकायची. कोरडा हातात घ्यायची आणि लाकडाच्या ढलप्या फोडायच्या. लाकडाची गाठ कठीण, हात थकले, घामाने चिंब भिजले, 2 तास तेच काम करायचं. भाकरी मिळणार नाही, पैसा तर बिलकुल मिळणार नाही. पत्र वाचून घ्यायसाठी लाकडं फोडून द्यायची. लाकडं फोडून झाल्यानंतर वडील गेले पुन्हा सावकाराकडे की दादा वाचून दाखवा ना काय लिहिलं पत्रामध्ये. सावकारानं पत्रावर नजर टाकली, म्हणला तुझी मुलगी नाही का, लग्न करून 2 वर्षापूर्वी सासरी गेलेली मुलगी, तिला गेल्या महिन्यात डायरिया झाला आणि तिचा मृत्यू झाला असं पत्रामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे ज्याच्या मुलीच्या मृत्यूची बातमी त्या पत्रात लिहिली ती बातमी सांगण्यासाठी हा माणूस लाकडं फोडून घेतोय. याच्या संवेदना मेल्या. याला पशु म्हणणं म्हणजे पशुचा अपमान झाला. माणूस खालच्या स्तराला जातो, याच्यापेक्षा खालच्या स्तराला जातो. स्वतःच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या माणसांच्या बातम्या पेपरात वाचतो आपण. नर राक्षस. माणसाला ही दिशा येते, खालची दिशा. गीता सांगते तू तुझा उद्धार कर, तू प्रगती कर, तू जगाला काहीतरी दे. मी चिकन सूप फॉर सोल मध्ये एक छान कथा वाचली होती की एक जॉन नावाच्या मुलाला त्याच्या मोठ्या भावाने क्रिसमसची भेट म्हणून एक लाल चकचकीत ऑडी कार दिली. श्रीमंत घरातले होते आणि लहान भावावर प्रेम होत आणि मग एक ऑडी नवीन आधुनिक कार चकाचक ती भेट दिली. खुश झाला जॉन. कॉलेजमध्ये जात होता, गाडी घेऊन मित्रांना भेटायला गेला, मॉलमध्ये गेला, खरेदी केली, किल्ली फिरवत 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 पुन्हा गाडीजवळ आला तर एक लहानसा घऱ्या डोळ्याचा कुरळ्या केसाचा चुणचुणीत मुलगा त्या गाडीवर असा हात फिरवत होता. जसा जॉन त्या गाडीजवळ दार उघडायला गेला, मुलानं त्याला विचारलं तुझी गाडी आहे का रे. जॉन म्हणला हो माझी गाडी आहे. मुलाने विचारलं केवढ्याला घेतली रे गाडी. जॉनला वाटलं एवढा लहानसा मुलगा कसा चुणचुणीत प्रश्न विचारतोय. तो म्हणला मी विकत नाही घेतली गाडी, ही गाडी मला माझ्या मोठ्या भावाने क्रिसमसची भेट म्हणून दिलेली आहे. लहान मुलगा त्याच्याकडे पाहून समजतो. जॉनला वाटलं की आत्ता या क्षणाला या मुलाच्या मनामध्ये काय विचार चालू असतील. म्हणून जॉन त्या मुलाला म्हणाला की काय रे, तुला सुद्धा असा एखादा मोठा भाऊ असायला पाहिजे असं तुला वाटतंय ना. तर तडक त्याच्या नजरेत नजर रोखून तो लहानसा मुलगा म्हणतो नाही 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 असा मोठा भाऊ मी व्हायला पाहिजे असं मला वाटतं. ही जी वृत्ती आहे ना, मी जगाला काहीतरी देईन, हे जग सुंदर करून जाईन, मी देणारा होईल, मी मोठा भाऊ होईल, ही माणसाला उन्नत करते. मला काय मिळतंय, कुठून काय मिळतंय, स्वार्थ माझा सतत जोपासतो, पोटावरनं सतत हात फिरवतो आणि केवळ केवळ स्वतःच्या पोशात राहतो अशी माणसं जगात इतिहास करत नाही. गीता सांगते आपल्याला की तुला तुझा उद्धार करायचा, दुसरा कोणी जबाबदार नाही तुझ्या अवनतीसाठी, तुझ्या वाईट स्थितीसाठी. तूच एकमात्र जबाबदार, तूच एकमात्र तुझ्या जीवनाचा शिल्पकार. गीता सांगते आपल्याला. थोडं वाचलं की लक्षात येतं गीता माऊली आहे. बघा, एक कॉलेजच्या मुलीने मला विचारलं, म्हणजे तुम्ही म्हणता की तरुणांनी गीता वाचायला पाहिजे, शरीर थकलं, दात पडले, मान लुटू लुटू हालायला लागली, डोळ्यांनी काही दिसत नाही, तर आता आपण गीता वाचू.
त्याला काही उपयोग नाही ना, उपयोग नाही. एक म्हातारे आजोबा गेले सिनेमा पाहायला. आता सिनेमामध्ये हिरो हिरोईनचं गाणं चालू आहे, यांना खोकल्याची उभळ, खोकल्याची उभळ. सिनेमामध्ये फायटिंग चालू आहे, यांना खोकला चालू आहे. सिनेमामध्ये कॉमेडी चालू आहे, यांना खोकला चालू आहे. लोक कंटाळून गेले आजूबाजूचे, सतत खो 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 खो. एक जण म्हणला, थोडी हिंमत करून म्हणला, हो आजोबा आता यावयात आपण घरी बसायचं नाही का, असं म्हणला. आजोबा म्हणले, घरच्या लोकांनीच तिकीट काढून पाठवले म्हणले. 3 तास शांतता. इथं तेव्हा वाचायची का की जेव्हा आपल्याला डोळ्यांनी दिसू येणार नाही, कानाने ऐकणार नाही, दात पडतील, काही जीवनामध्ये संकल्प करायची ताकद नाही, स्वतःमध्ये परिवर्तन घडवून आणण्याची क्षमता नाही, तेव्हा गीता वाचून काही उपयोग नाही. गीता पुण्यप्राप्तीसाठी नाही, गीता जीवनाला उन्नत करण्यासाठी. कॉलेजच्या पोरीने विचारलं, काय हो दादा, म्हणली आंघोळ करून पितांबर सोवळं नेसून कपाळावरती टिळा लावून मग पद्मासनात बसून मग अशी देवासमोर गीता वाचायची का. आम्ही तर कॉलेज विद्यार्थी जीन्स टी शर्ट घालतो, पायात सोफ्यावर लांब पसरून बसतो आणि पुस्तकं वाचतो, तर आम्हाला त्यातच मजा येते. गीता तशी वाचली तर चालेल का. मी म्हटलं की तू मैदानावरतून खेळून येते, तुझी आई समोर आली, तुला आई दिसली, तू आईच्या कुशीत शिरते, तेव्हा तू विचार करते का मी आंघोळ केली का नाही केली. तशीच धूळ माती भरलेली तू आईच्या कुशीत शिरते, आई तुझ्या पाठीवरनं हात फिरवते, केसावरनं हात फिरवते, तुला बरं वाटतं की नाही. गीता आपली आई आहे, तिच्या कुशीत आपण केव्हाही शिरू शकतो. काय आंघोळ करायची, पद्मासन करायचं, काय गरज नाही. थोडा विचार करायचा आहे की काय. गीतेमध्ये काय म्हटलंय, गीतेमध्ये कर्मयोग सांगितलाय. आता कित्येक लोक म्हणतात की कर्मयोग म्हणजे काय, कर्म करण्याची अपेक्षा ठेवू नका, म्हणजे काय कठीणच काम झालं. कोणी विद्यार्थी विचारा अभ्यास करतोय, त्याला तुम्ही म्हणा की तू अभ्यास कर, पास व्हायची अपेक्षा ठेवू नको, चालेल का? नाही चालणार ना. कोणी कर्मचारी विचारा बँकेत काम करतोय, तू महिनाभर काम कर, कष्ट कर, पण पगाराची अपेक्षा ठेवू नको, तो म्हणतात हे सोडली नोकरी. नाही चालणार ना. गीता असं म्हणत नाही की काम कर फळाची अपेक्षा ठेवू नको. गीता म्हणते काम कर, त्याच्यावरती तुझा अधिकार आहे. विद्यार्थी अभ्यास करेल, परीक्षा लिहेल, पेपर लिहेल, तपासणारा दुसरा शिक्षक आहे ना, तर विद्यार्थी तपासत नाही हो. विद्यार्थ्याचा अधिकार पेपर लिहिण्यावरती आहे, तपासण्यावरती त्याचा अधिकार नाही आहे. म्हणून गीता म्हणते की कर्म करण्यावरती तुझा अधिकार, फळावरती तुझा अधिकार नाही आहे. वकील आहे तो, कायद्याचा अभ्यास करतो, कोर्टमध्ये जजच्या समोर केस प्रस्तुत करतो, वक्तृत्वाचा नमुना प्रस्तुत करतो, कायद्याची कलम सांगतो, त्याच्यावर त्याचा पूर्ण अधिकार आहे. पण न्याय देण्याचं काम तर जजचं आहे ना, ते काही वकिलाचं काम नाही. गीता म्हणते की काम कर, त्याच्यावर तुझा अधिकार आहे. फळ देणं हे देवाच्या हातामध्ये, तो चांगलंच फळ देईल, पण तू फळाकडे पाहू नको. गीता म्हणते कर्माची गती गहन आहे. कर्मणोपी बोद्धव्यम, बोद्धव्यम च विकर्मणा, अकर्मणोपी बोद्धव्यम गहना कर्मणो गती. असं वाटतं काय क्लिष्ट आहे, कर्म काय, अकर्म काय, विकर्म काय. पण मी माझ्या पुस्तकात सगळं सोपं करून टाकलेलं आहे. माझ्या पिढीचे, म्हणजे माझे 50 झाले वयाचे पूर्ण, माझ्या पिढीच्या लोकांनी बसलेले येते त्या सगळ्यांनी श्यामच्याई सिनेमा पाहिला असेल. पाहिला आहे ना श्यामच्याई सिनेमामध्ये एक प्रसंग आहे बघा, की तो श्याम त्याचे मित्र त्याला पोहण्यासाठी घरी बोलवायला येतात आणि श्यामला पाण्याची फार भीती, त्यामुळे हा श्याम धान्याच्या कणगी मागे लपून बसलेला. आणि मित्र म्हणतात, ए श्याम कुठे गेला, ए भाऊबाई कुठे लपला, ए मित्रूड, ए चल आमच्या बरोबर पोहायला. आणि तो श्याम त्या अंग चोरून धान्याच्या कणगी मागे लपून बसला. आणि शेवटी श्यामच्या आईला राग येतो की जाते त्या धान्याच्या कणगी बघून त्याला पकडते, फरा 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 ओढत आणते, उजव्या हातामध्ये छडी घेऊन सपासप सपासप पाठीवरती मारते त्याला आणि ढकलते की जाग घेऊन याला पोहायला घेऊन जा. तर पाठीवरती मार पडलाय, त्याचे वळ उठले, मित्र सगळे हसतायत, अपमानित झालाय तो. शांत कसा बसा जातो पोहायला, मित्र ढकलतात पाण्यामध्ये, नाकातोंडात पाणी जातंय, कसा बसा चार हात मारायला शिकतो, घरी परत येतो. घरी आल्यावर आईला म्हणतो की आई तू कसली आई, तू किती दुष्ट आहेस, किती निष्ठुरपणे मला पाठीवरती सपासप वेदाने तो मारलं, बघ पाठीवरती लाल लाल वळ उमटले, बघ भाऊंना मी सांगतो तुझं नाव. तर आई म्हणते, बाळा श्याम माझं तुझ्यावर प्रेम आहे,
माझं तुझ्यावर प्रेम असल्यामुळे माझा मुलगा पाण्याला घाबरतो आणि त्याला कोणतरी भाबूबाई म्हणून चिडवतो हे मला खपणार नाही. श्याम, तू निर्भय निडर झाला पाहिजे, तू चांगला पोहणारा झाला पाहिजे, म्हणून तुला सपासप मी त्या वेदच्या काठीने मारलं. त्या मारण्यामध्ये आणि तुझ्या पाठीवर जे वळू म्हटले त्यामध्ये आईचं प्रेमच प्रदर्शन झालेलं आहे. याला म्हणायचं गहना कर्मणोगती. बाहेरून लक्षात येत नाही. मुलाला मलेरिया झाला असेल, हिवताप झाला असेल, तो थंडीने कापत असेल, तर त्याची आई त्याला डॉक्टरकडे घेऊन जाते. तो डॉक्टर त्या इंजेक्शनची सिरिंज काढतो आणि त्यातून त्या औषधाची पिचकारी काढतो. ते मूल किंचाळायला लागतं, त्याला ते इंजेक्शन नको, ते टोचायचं कमरेमध्ये, नको नको नको. ते डॉक्टर म्हणतो इंजेक्शन द्यावं लागेल. आणि ती आई त्या पोराचे पाय घट्ट धरून ठेवते. पाय हलवायचंही सुख नाही, कारण डॉक्टर सुई खूप असतो. दुरून पाण्याला वाटतं किती निष्ठुर डॉक्टर आहे, किती निर्दय त्याची आई आहे. पण असं नाही आहे, त्या आईचं प्रेमच आहे. ती आत्ता ते दुःख इंजेक्शनचं दिलं नाही तर पुढे त्याला जास्त दुःख होईल, आणि म्हणून ती आई त्याचे पाय पकडून ठेवते. त्या पकडून ठेवण्यामध्ये प्रेमच आहे. आणि तसाच तो ईश्वर पण आपल्यावरती काही संकट पाठवत असेल ना तर त्या संकटामध्ये सुद्धा प्रेमच आहे. तुझी क्षमता वाढवण्याची त्याची योजना आहे. म्हणजे गुजरात मध्ये बरीच वर्ष मी राहिलो. शहाबुद्दीन राठोड नावाचे एक विनोदी कथा लेखक, आपले महाराष्ट्राचे जसे पु ल देशपांडे, चिवी जोशी, त्यासारखे शहाबुद्दीन राठोड, त्यांनी एक गमतीदार प्रसंग सांगितला. म्हटले मी मुंबईला गेलो, मला कल्याणहून घाटकोपरला जायचं. तर कल्याणला एका लोकल ट्रेनमध्ये चढलो. मुंबईची गर्दी बापरे देवा सहन नाही केली कधी. एवढ्या गर्दीमध्ये भीडमध्ये हातकडी पकडून चढलो गाडीमध्ये आणि म्हटलं रे बाबांनो, मी बाहेरचा नवखा माणूस, गुजरातमधल्या गावातून आलो, मला घाटकोपरला उतरायचं आहे. घाटकोपर आला की मला सांगाल बरं का? डब्यातले लोक म्हणले ओ काका तुम्ही चूक केली हो, फास्ट लोकल आहे, ही थांबत नाही घाटकोपरला. आता तुम्हाला पुढच्या स्टेशनवरती जा, तिथून उतरा, तिथून दुसरा पुन्हा धक्का उलट परत या. पण म्हणले काका तुमचं नशीब चांगलं आहे बरं का? सध्या तुमचं नशीब चांगलं, कारण की घाटकोपरला ट्रॅकचं काम चालू असल्यामुळे गाडी स्लो होते. इतकी स्लो होते की गाडीचा बार पकडला, थोडा अंदाज घेतला आणि उडी मारली की जमते बाहेर निघून जाता येतं, इतकी स्लो होते. तर म्हणले मी विचार केला की पाहूया, जर वाटलं अंदाज जमला तर उडी मारू स्टेशनवरती प्लॅटफॉर्मवरती. पण म्हटले काका थोडं धावा बरं का, कारण गाडी स्लो झाली तरी चालूच असते, त्यामुळे प्लॅटफॉर्मवरती उतरल्याबरोबर थांबलो तर पडू शकतो, पण थोडं धावला तर आपलं बॅलन्स होतो आणि मग आपण निघून जायचं गेटमधून बाहेर की झालं आपलं काम. म्हटले हे जमतंय आपल्याला, काही हरकत नाही, पाहूया गाडी स्लो झाली तर पाहू. आणि गाडी खरंच स्लो झाली, इतकी स्लो झाली की जमते आपल्याला. तर डाव्या हातात पिशवी घेतली, उजव्या हाताने गाडीचा बार पकडला आणि मारली उडीन धावलो. आता लोक म्हणाले धावा, थोडं धावा, आपण किती धावा ते काही सांगितलं नाही. त्यामुळे धावलो धावलो, कदाचित थोडं धास्तच धावलो असेल. अचानक काय झालं कळलं नाही, एका माणसाने मनगट पकडून गाडीमध्ये खेचून घेतलं आणि म्हणले काका तुम्ही नशीबवान. मी म्हटलं रे कसलं नशीब? नाही म्हटले ही गाडी तर थांबतच नाही, पण मी तुम्हाला गाडीच्या बाजूला धावताना पाहिलं आणि मला वाटत चला तुम्हाला मदत करायला पाहिजे. मी कपाळाला हात लावला, म्हणलं अरे बाबा मला, मी या गाडीतच होतो बसलेलो, मला या गाडीतल्या लोकांनी सांगितलं मला घाटकोपरला उतरायचं. लोक म्हणाले डब्यातून तुम्ही उडी मारा प्लॅटफॉर्मवरती, थोडं धावा, त्यामुळे पडणार नाही. तर थोडं धावत होतो मी तिकडे, तुम्हाला उचलून घेतलं वरती. तो म्हणला काका मला क्षमा करा बरं का, पण माझा हेतू तुम्हाला मदत करायचाच होता. तर ते काय म्हणतात की कोणाची कृती त्याचं मूल्यांकन करायचं असेल तर त्याचा हेतू काय आहे त्याच्यावरनं मूल्यांकन करा. ही गीता सांगते, एखाद्या बलात्कार करणाऱ्याला फाशीची शिक्षा देणारा न्यायाधीश, त्याला त्या फाशीचं पाप लागत नाही आहे, कारण त्याचा हेतू हेतू त्याचा द्वेष नाही आहे, हेतू हिंसेचा नाही आहे, हेतू समाजाला ठीक करण्याचा आहे. गीता सांगते की गहना कर्मणोगती, म्हणजे कोणत्याही कामाचं मूल्यमापन करायचं असेल तर ते मूल्यमापन त्याच्या हेतूवरून करा. आणखीन गीता एक गोष्ट सांगते की नही ज्ञानेन सदृशं पवित्र मिह विद्यते. जगात सर्वात काही पवित्र असेल तर ते ज्ञान आहे. तुमच्या कर्माच्या राशी जाणून भस्म करण्याचं सामर्थ्य फक्त ज्ञानामध्ये आहे. आणि त्यामुळे प्रत्येक मनुष्य, मग त्याचं शाळा संपली, कॉलेज संपलं तरी सुद्धा, मग त्याचं वय 40 झालं, 60 झालं, 80 झालं तरी सुद्धा, त्यानं सतत अध्ययन करत राहिलं पाहिजे, सतत नवीन वाचलं पाहिजे, सतत काही ना काही आत्मसात केलं पाहिजे, नवीन कला शिकल्या पाहिजे. कारण ज्ञानाची साधना ही ईश्वराची साधना आहे.
ज्ञान प्राप्त करणं ही ईश्वराची साधना आहे. एक रत्नाकर नावाचा लुटारा आणि लोकांना पकडून मारून त्यांचं द्रव्य लुटून आपलं घर चालवण्याचा त्याचा व्यवसाय. एका माणसाला मारलं की एक खडा रांजणामध्ये टाकायचा, 7 रांजण भरले त्याचे. आणि एक दिवशी नारद मुनी त्याच रस्त्याने जंगलातून जात असताना त्यांना नारद मुनींनाही पकडलं आणि म्हटलं मी लुटणारा मनुष्य आहे, जो जे काही तुमच्याकडे धन संपत्ती असेल, तंबोरा जो तुमचा आहे तो मला द्या, मी मारून टाकणार तुम्हाला. नारद मुनी घाबरले नाही, पळाले नाही, म्हटले तू बाबा रे मला मारायचं असेल माझी काही हरकत नाही, फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे की तू इतक्या लोकांना मारलंय, 7 रांजण भरले खड्यांनी, इतकी माणसं मारली, त्याचं पाप होतंय, तू केलेल्या कमाईचा सगळा उपभोग तुझ्या बायको मुलं परिवार सगळे करतात, पण तू जे पाप जमा केलं त्या पापाचे वाटेकरी ते होतील का? तुला उद्या नरकात टाकलं तर तुझ्याबरोबर ते येतील का? तू म्हटलं येतीलच ना, माझे घरचेच लोक आहे, माझी बायको माझे पोर आहेत, ते माझ्या पापाचे वाटेकरी होतीलच ना. नारद मुनी म्हणले तसं नाही, एकदा विचारून घे, पक्की खात्री करून घे, वाटलंच मला या झाडाला बांधून ठेव, मी कुठे पळून जात नाही. त्याने झाडाला बांधून ठेवलं आणि घरी गेला, बायकोला बोलवलं आणि म्हटलं की ते इतक्या लोकांना मी मारलं आत्तापर्यंत घर चालवण्यासाठी, तुला पोरांना खाऊ घालण्यासाठी, कपडा लत्तासाठी, मग त्याचं पाप झालं तर तुम्ही त्याचे वाटेकरी व्हालच ना. बायको म्हणली नाही हो नाही हा, हे तुमच्यासाठी स्वयंपाक वगैरे करू तर सगळं ठीक आहे, पण ते बाकी तुम्ही नरकात बरकात गेले आम्ही नाही येणार तुमच्या मागामागे. मग त्या रत्नाकरचे डोळे उघडले, मग तो आला पुन्हा नारद मुनींना सोडवलं, त्याने म्हटला काय प्रचंड पापाचे डोंगर उभे केलेत, मी कसं परिमार्जन करू? नारद मुनी म्हणले राम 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 राम, ते तोंडातून निघेना राम राम, कारण इतके वर्ष नुसतं लोकांना मारायचंच काम केलं. मग तो म्हणले तू मारलं ना लोकांना, मग मरा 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 मरा, त्यातून राम राम दिला, बस हाच जप कर. 13 वर्षांनी पुन्हा नारद मुनी आले तर मुंग्यांच्या वारुळामधून राम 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 ध्वनी येत होता. ते वारुळ त्यांनी बाजूला केलं तर आतून रत्नाकरचा वाल्मिकी झाला. तर ज्ञानासारखं पवित्र काही नाही आहे, नाही ज्ञान न सदृशम पवित्र विद्यते. आज सुद्धा अमेरिकेमध्ये नासामध्ये भारतीय शास्त्रज्ञ, अमेरिकन सॉफ्टवेअर इंजिनियर मध्ये भारतीय लोकांचा दबदबा, भारताची बुद्धिमत्ता जगात सर्वश्रेष्ठ, पण ज्ञानाची उपासना सर्वांनी करावी, नवनवीन पुस्तकं सर्वांनी वाचावी. जे आधुनिक झालेलं आहे, फेसबुक इंस्टाग्राम ट्विटर या सगळ्यांमध्ये, आमचं काम नाही असं म्हणायचं नाही, पांढरी टोपी घातलेल्या सगळ्या लोकांचं फेसबुक अकाउंट असलं पाहिजे. जग ज्या गतीने पुढे चाललंय आम्ही मागे राहून चालणारच नाही. आमचा स्वभाव रूढीप्रियतेचा, आमचा स्वभाव जुन्या गोष्टींना कौटाळून बसण्याचा. आम्ही म्हणतो की जगाच्या बरोबर स्पर्धेमध्ये भारत देश पुढे न्यायचा असेल, भारत देशातल्या सगळ्यांनी सतत ज्ञान साधना केली पाहिजे. एक आणखी वैशिष्ट्य आहे आपलं बघा, कृष्णाला अर्जुनाला प्रश्न विचारले, मग उपप्रश्न विचारले, मग पुन्हा उपप्रश्न विचारले, मग पुन्हा प्रश्न विचारले, काही समाधान होईच नाही त्याचं. जे काही कृष्णाने उत्तर सांगितलं पुन्हा 2 प्रश्न, पुन्हा उत्तर सांगितलं पुन्हा 2 प्रश्न. कृष्ण शेवटी कातावला थोडा, म्हणून तुला माहिती आहे का मी कोण आहे, तू काय बावटास विचार विचार करतो, तुला माहिती आहे मी कोण आहे, विराट स्वरूप दाखवलं, अनेक हस्त अनेक पाय अनेक मस्तक, त्यातून ज्वाळा निघतायत, त्यात कौरव पांडव सगळ्यांची शरीर त्या दाढांमध्ये अडकली, सगळे तरफडतायत, ते विराट स्वरूप पाहिलं, अनुभूती झाली. भारताचा धर्म अनुभूती करण्याचा धर्म आहे. भारताचा धर्म कोणते पुस्तकावरती श्रद्धा ठेवा, पण काहीतरी महापुरुषावर श्रद्धा ठेवा असं म्हणत नाही. भारताचा धर्म असा म्हणतो की तुम्ही स्वतः ईश्वराला शोधा. प्रत्येक माणूस भारतातला ईश्वराच्या शोधाच्या मागे लागलेला आहे, हे भारताचं वैशिष्ट्य आहे. शंकराचार्य म्हणाले की तिन्ही वेदांनी मिळून सांगितलं की अग्नी शीतल आहे, पण तुमचा अनुभव आहे की अग्नी उष्ण आहे, तर तुमचा अनुभव खरा वेद खोटे हे पक्क मान. आणि भारत एकमात्र असा देश आहे की तो हे डंका वाजवून सांगू शकतो की पुस्तकात लिहिलं तुमच्या अनुभवात नसेल बसत, त्याला मान्य करू नका. कोणताही देव, कोणतेही महाराज, कोणतेही बाबा, कोणतेही कंठी, कोणताही टिळा, जोपर्यंत तुम्हाला अनुभव होत नाही तोपर्यंत काही मान्य करायची गरज नाही. फक्त भारत असा आहे. बाकी जगातले सगळे धर्म असे म्हणतात की डोळे मिटाने आमच्या पुस्तकावर श्रद्धा ठेवा, नाही तर तुम्हाला कापून टाकू, नाही तर तुम्हाला मारून टाकू, तुम्हाला लालच देऊ किंवा तुम्हाला धमकी देऊ. भारत असं नाही आहे.
बाकी जगत असं मानतं की ईश्वराने जग निर्माण केलं, देवांनी दुनिया निर्माण केली. भारत असा आहे त्या भारताने अनेक देव निर्माण केले. भारतामध्ये अनेक देवांचे अवतार मनुष्याने निर्माण केलेले. आमचे गुजरातचे एक लेखक भिकुदान गडवी, ते म्हणले ते मी एका ठिकाणी कथाकथन करण्याला गेलो. माझी राहण्याची व्यवस्था एका आश्रमामध्ये केली. हिवाळ्याचे दिवस सकाळची वेळ, धुकं पडलं, थोडं चालायला निघालो. चालत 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 3-3.5 किलोमीटर दूर गेलो आणि सकाळी हॉटेल उघडले, लाल लाल गरमागरम वाफा झाला, चहा पाहून चहा प्यायची इच्छा झाली. तेवढ्यात एक भिकारी समोरून आला. भिकारी म्हणला सलाम साहेब. मी त्याला म्हटलो सलाम सलाम. भिकारी म्हणला शेठ एक चहा पाजा ना मला. तर आपलाही मूड चांगला होता तर हॉटेलवाल्याला म्हटलं ये याला एक चहा पाज, माझ्याकडून पैसे घेशील. ते भिकारीने चहाचा एक बुरखा घेतला, असा एक छानपैकी घोट घेतला गरमागरम. आणि तो म्हणला शेठ तुम्ही काय पाहत उभे राहिले, तुम्ही माझ्याबरोबर चहा प्या ना. म्हणलं भिकारी पण दोस्ती करतोय आपल्याशी, काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. ए शेठ मला एक चहा आणि त्याच्या आधी 50 ग्रॅम गाठिया, याला 50 ग्रॅम गाठिया मला. डाव्या हाताने गाठिया खातो, उजव्या हाताने चहा पितोय. भिकारी चहा पितोय, मी चहा पितोय. भिकारी गाठिया खातोय, मी गाठिया खातोय. खाऊन संपलं, चहा पिऊन संपला, कुर्त्याच्या खिशात हात घातला तर काहीच लागे ना. पैजामाच्या खिशात हात घातला तर नाईट पैजामा, बंडीच्या खिशात हात घातला, इकडे तिकडे हात घुसवू लागलो, गोंधळल्यासारखी स्थिती झाली. काय पाकिटच विसरलो तरी. आणि मग काय करायचं? ते परक्या गावामध्ये 3.5 किलोमीटर दूर आलेलो, चहा पिला, भिकाऱ्यालाही पाजला, गाठिया खाल्ल्या, त्यालाही खाऊ घातल्या, पाकिटच लागत नाही. या भिकाऱ्याच्या लक्षात परिस्थिती आली. तो म्हणला साहेब चिंता नका करू म्हणला, काल 3-4 देवळात जाऊन आलोय म्हणला. आणि त्यानं आपल्या खिशातून थोडी चिल्लर काढली, थोड्या घडी घातलेल्या नोटा काढल्या आणि त्या हातगाडीवाल्याच्या समोर ठेवल्या. त्यानं हातगाडीवाल्यानं पण त्या मोजल्या नोटा डब्यात टाकल्या. मी पाणी पाणीच झालो. म्हणले या भिकारी का मी भिकारी, यानं मला चापत गाठिया घोगतल्या, हे कसं काय? मी ऑटो रिक्षा थांबवली. थांब भिकाऱ्याला म्हटलं तू बैस, मी पण बसतो इथे 3.5 किलोमीटर वरती गुरुकुल आश्रम आहे, तिथे माझा निवास आहे, तिथे चल तू माझ्या बरोबर चहाचे गाठियाचे आणि उपरांत 20 रुपये तुला मी देतो पैस ऑटो रिक्षामध्ये. भिकारी म्हणला साहेब चहा गाठियाचे पैसे तर माझ्याकडून देवले. म्हणला आता ऑटो रिक्षाच्या पैसे मला फसवू नका. म्हणला तुम्हाला जो अनुभव शिकवतो ना ते जगात कोणीच शिकवत नाही. आणि ईश्वराचा सुद्धा अनुभव घेणं हे मनुष्य जीवनाचं एकमात्र ध्येय आहे. त्या अनुभवाच्या दृष्टीने आपण पुढे गेलो तरच तो साक्षात्कार होऊ शकतो. आणि म्हणून गीता सांगते की प्रत्यक्ष अनुभूती घ्या, तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घ्या गीतेचा, ते वाचा, खोलवर जा. मी काय केलंय, सोपी उदाहरणं सांगितली की पटकन लक्षात येतं. किती गहन सिद्धांत असो, पंचतंत्रामध्ये प्राण्यांच्या कथेच्या माध्यमातून विष्णू शर्माने सगळं समजावून सांगितलंय. तुम्ही सुद्धा गीतेतले 48 श्लोक घेतले जे सर्वांना लागू पडतात, मग ती गृहिणी असो की तो शेतकरी असो की तो बँकेतला कर्मचारी असो की शाळेतला शिक्षक असो, त्या 48 श्लोकांवरती सोप्या भाषेमध्ये वर्णन सांगितलं की ज्याच्यातून आपल्याला कळत जात आहे की उलगडत जातं. आणि आपल्या संसदेच्या अध्यक्ष सुमित्राताई महाजन, लोकसभा अध्यक्ष, त्यांनी प्रस्तावना लिहिली त्या पुस्तकाला. मग त्या पुस्तकाचं हिंदी भाषांतर केलं आणि माझी स्वतःची भावना होती की जिथं कृष्णाला गीता सांगितली त्या कुरुक्षेत्रावरती ज्योतिसर नावाचं ठिकाण आहे. आणि प्रत्येक वर्षी गीता जयंतीच्या दिवशी हरियाणा सरकार आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव करते. आणि यावर्षी त्या गीता महोत्सवामध्ये जपानमधले गीतेचे तज्ज्ञ, अमेरिकेतले गीतेचे तज्ज्ञ, रशियामधले गीतेचे तज्ज्ञ यांचं मोठं 3 दिवसाचं सत्र कुरुक्षेत्र युनिव्हर्सिटीने आयोजित केलं होतं. त्या कुरुक्षेत्र युनिव्हर्सिटीच्या आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवामध्ये माझ्या पण पुस्तकाचं उद्घाटन झालं. भारताला गीतेनं स्वातंत्र्य दिलंय मित्रांनो. आपले तरुण क्रांतिकारक वय 17-18 वर्षाचं असेल, जनते मिशीचे दोरे उगवले असतील, हातामध्ये गीता घेऊन नैनन छिंदंती शस्त्र आणि नैनन धती पावक हा असं म्हणत त्या वधस्तंभावर चढले, त्या फाशीच्या दोराचं चुंबन घेतलं. अत्यंत खुनी दरोडेखोर, दुसऱ्यांचे गळे कापताना सुद्धा त्यांच्या पोटाचं पाणी हललं नसेल असे बदमाश जेव्हा प्रत्यक्ष मृत्यू समोरतो, फाशीचा दोर दिसतो, तेव्हा बकऱ्यासारखे कोलमडून पडतात, त्यांना उचलून घासत घासत न्यावं लागतं, ढकलत ढकलत न्यावं लागतं. त्याच्या पार्श्वभूमीवरती अनंत कानेर असतील,
भगतसिंग असतील आहे, मदनलाल धिंगरा असतील, भारताचे तरुण क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, चाफेकर बंधू स्वतःच्या हातात गीता आणि उठणवरती वंदे मातरम म्हणत फासाच्या दौरखंडावर चढले, तख्तावर चढले, देश स्वतंत्र झाला, गीतेची प्रेरणा. महात्मा गांधी आणि विनोबा भावे ज्यांनी अहिंसेचा मार्ग स्वीकारला त्यांची पण प्रेरणा भगवद्गीता. भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी विदेशामध्ये जातात, ते रशियामध्ये असो, कॅनडामध्ये असो, तिथल्या मुत्सद्द्यांना, राजकारणी लोकांना भारताची ओळख म्हणून, भारताचं काव्य म्हणून, भारताचं व्यवहार विवेक ज्ञान म्हणून जे पुस्तक भेट देतात ते भगवद्गीतेचं पुस्तक भेट देतात. आज भारताचा योग हा सगळ्या जगानं स्वीकारला की हे फक्त हिंदूंसाठी नाही, फक्त भारतीयांसाठी नाही, सगळ्या मानवतेसाठी हा योग अभ्यास ही एकमात्र चांगली उपचार पद्धती आहे. त्याचप्रमाणे अगदी निशंक मनाने, अगदी ढोल वाजवून आपण हे सांगू शकतो, उद्घोष करू शकतो की येणाऱ्या 3 वर्षात सगळं जग भगवद्गीतेला मानवतेचा मार्गदर्शन ग्रंथ म्हणून स्वीकार करेल, यामध्ये कोणाच्या मनात काही शंका असेल तर कारण. प्रश्न असा आहे की आपण वाचतो का? काही भगवे कपडे घातलेले, काही वारकरी, काही आध्यात्मिक ज्ञान असलेले संत पुरुष वाचतात. प्रत्येक मनुष्यानं वाचली पाहिजे. प्रश्न तोच आहे की ती समजते का? संस्कृतमध्ये क्लिष्ट आहे म्हणून सोप्या भाषेत पुस्तक लिहिलं आहे. आज इथे उपलब्ध आहे, पुस्तक विकून मला व्यवसाय करायचा नाही, म्हणून ते पुस्तक मीच छापलं, मीच त्याच्यावर 25% डिस्काउंट देतो. 200 रुपयाचं पुस्तक इथे 150 रुपयात तुम्हाला आज ज्यांना घ्यायचं आहे मिळू शकेल. उद्या मकर संक्रांती आहे. मी सगळ्यांना आवाहन पण करतो की संक्रांतीला आपण दान भेट देतो, एखाद्या मित्राला, एखाद्या नातेवाईकाला, एखाद्या शेजाऱ्याला काही चांगली भेट द्यायची असेल, वाण द्यायचं असेल, तर हे भगवद्गीतेचं पुस्तक द्या. पुष्पगुच्छ देतो आपण कार्यक्रमांमध्ये, पुष्पगुच्छ 2 तासात सुकून जातो. जर चांगलं वैचारिक धन आपण त्याला दिलं तर त्याचा सुगंध त्याच्या संपूर्ण जीवनभरामध्ये दरवळत राहील. पुस्तक भेट म्हणून द्या तुम्ही. गीतेनं सांगितलंय की सामर्थ्य अभयम सत्व संशुद्धीर ज्ञान योग व्यवस्थिती. पहिले निर्भय झाला पाहिजे माणूस, मग अहिंसा, अहिंसा सत्य मग क्रोध त्यागा शांतुर पैशुन. अहिंसा पण गुण आहे, अभय पण गुण आहे, पण अभय पहिला गुण आहे. पहिले बलसंपन्न व्हा, पहिले शक्तिशाली व्हा, पहिले समाज संघटित होऊन जाऊ दे. आम्ही कोणावर आक्रमण करत नाही, पण कोणी आम्हाला गुलाम पण करू नये. आपल्या देशात काय झालं? आपल्या देशात दुर्बल लोकांनाच आपण अहिंसेचे डोस पाजले आणि सगळा देश दुर्बल झाला. आपल्या देशात पहिले शक्तीची उपासना आवश्यक होती, पहिले समाजाला संघटित करणं आवश्यक होतं. अहो देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा आर्मी, नेव्ही, एअरफोर्सची गरज काय, शस्त्र कारखान्यांची गरज काय? आपण अहिंसेचे पुजारी, आपण पांढरे कबूतर उडवणारे, आपण पंचशील कराराचे सगळे भक्त. आणि त्यामुळे स्थिती अशी झाली की जेव्हा 1962 चीननी हिमालय पार करून भारतावर आक्रमण केलं, उजव्या हाताने शेकण केलं आणि डाव्या हाताने पाठीत खंजीर खुपसला, सगळा देश रक्तबंबाळ झाला. 1,63,000 वर्ग मैल भूमी चीननं घशात घातली. आज चीनकडे ती आहे. काश्मीरचा भाग चीनकडे, भारताचं मानस सरोवर चीनकडे आहे. भारताच्या शस्त्र कारखान्यात शस्त्र बनत नव्हते, प्रेशर कुकर आणि मुलांची खेळणी बनत होती. भारताच्या सैन्याजवळ बंदुका नव्हत्या, त्याच्याजवळ त्या हिमालयामध्ये बर्फामध्ये काम करण्यासाठी योग्य असे शूज नव्हते, बूट नव्हते. अशी दशा झाली, दुर्दशा. स्वातंत्र्यवीर सावरकर त्या काळी, त्यांचं वय 80 वर्षाचं होतं, एखाद्या लहान मुलासारखे स्फुंदून स्फुंदून सावरकर रडले की काय दशा झाली आमच्या देशाची. जे गीतेनं सांगितलं शस्त्र सामर्थ्य, शारीरिक सामर्थ्य, सैन्य लष्करी सामर्थ्य, ते आम्ही विसरलो. आणि आमची भूमी, देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा शत्रूंनी त्याचे लचके तोडले. आपण गीतेचं तत्वज्ञान जीवनात आणलं पाहिजे. आमची गीताच आम्हाला सांगतो, आमचा ईश्वर आम्हाला सांगतो की ये यथा माम प्रबद्यंते तांस तथैव भजाम्यहम, मम वर्तमान वर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशा. मग तुम्ही बुद्ध विहारात जा, तरी सुद्धा 30 पूजा. तुम्ही देहरासर मध्ये जा, जैनांच्या 30 पूजा चालेल. तुम्ही गिरजाघरात जा, ख्रिश्चनांच्या, तरी सुद्धा तोच ईश्वर आहे. तुम्ही मशीद जा मुसलमानांच्या, तिथे तोच ईश्वर आहे. तुम्ही राम, कृष्ण, शंकर कोणताही देव माना, अंबा, दुर्गा कोणतीही देवी माना, ईश्वर एक आहे, हे गीतेनं सांगितलं. आणि म्हणून आम्ही कधी कोणाला कन्व्हर्ट करत नाही, कधी कोणाचं धर्म परिवर्तन करण्यामध्ये आमचा विश्वास नाही आहे.
त्या पुढे गीतेनं जाऊन सांगितलंय, यद्यत विभूती मत्सत्व श्रीम दुर्जित मे बाबा तत्त देवाव गच्छत्व मम तेजांश संभवम. आमच्या कृष्णाने सांगितलं की जगात कुठेही काही अद्भुत अलौकिक असं आढळलं तर ते मीच आहे असं समज. मग ते महावीरात आढळलं तरी, ते गौतमात आढळलं तरी, ते नानकामध्ये असेल, ते मोहम्मद साहेबांमध्ये असेल, ते येशू ख्रिस्तामध्ये असेल, कुठेही तुला असं अद्भुत अलौकिक सापडलं तर तो माझाच अंश आहे असं समज. आणि त्यामुळे आम्ही कोणाच्या धर्मस्थळावरती आक्रमण करत नाही, कधीच नाही. गोपाल राम के नामो पर कब मैंने अत्याचार किया, कब दुनिया को हिंदू करने घर घर में नरसंहार किया, कोई बताए काबुल में जाकर कितनी मस्जिद तोड़ी, भू भाग नहीं शत शत मानव के हृदय जीतने का निश्चय, हिंदू तर्म न हिंदू जीवन रगर गए हिंदू मेरा परिचय. अटल जी की कविता. गीता सांगते की ईश्वर सगळ्यांच्या अंतरामध्ये आहे. ईश्वर सर्व भूतांना मृद्देन शरीर तिष्ठती, ब्राह्मण सर्व भूतानी यंत्रारूढानी माया. काही लोक म्हणतात आमच्याकडे पुण्यामध्ये अत्यंत विद्वान लोक म्हणतात की मला दाखवा, सिद्ध करून दाखवा ईश्वर कुठे आहे, प्रयोगशाळेमध्ये त्या परीक्षा नळीत दाखवा तरच मी मान्य करीन. माणसाला मर्यादा आहे, माणसाला जेवढं श्वासाची शक्ती आहे घाणेंद्रियाची त्यापेक्षा कुत्र्याला जास्त आहे. तुम्ही बघा आरडीएक्स कुठे लपवलं असेल तर शोधण्यासाठी कुत्र्याला घेऊन येतात, कारण त्या कुत्र्याच्या घाणेंद्रियाची शक्ती माणसापेक्षा जास्त आहे. माणसाच्या कानापेक्षा श्रवणेंद्रियापेक्षा घुबडाच्या श्रवणेंद्रियाची शक्ती जास्त आहे. आपल्या मर्यादित क्षमता घेऊन माणूस म्हणतो की देव दाखवा कसा दिसणार त्याला. ही आपली आकाशगंगा, त्यामध्ये दोन अब्ज तारे आहेत. इथे बसलेल्या सगळ्यांना, भारतातल्या सगळ्यांना, पृथ्वीवरच्या सगळ्या माणसांना वाटायचे म्हटले ते तारे, प्रत्येकाच्या वाटेला 30-30 तारे येतील एवढी मोठी आपली दूध आकाशगंगा आहे. आणि अशा करोडो आकाशगंगा या विश्वात आहेत. आणि अशा करोडो आकाशगंगाचा जो स्वामी तो काय तुझ्या साडेत हाताच्या देहाला कळतोय का काय? पण तरी गीतेमध्ये सांगितलं की तू बोलतोस तुझा अहंकार, तू चालतो तुझा अहंकार, पण तू खाल्लेलं तू पचवतोस का? पोट घुसळून नाही, ते मी पचवतो. तुझं हृदय धबधब धबधब करतंय ते तू स्वतः करतोयस का? नाही, ते मी करतोय. तुझा आतमधला हंस ओढून गेला तर मग तुझ्या तोंडात किती अन्न टाकलं तरी ते सुद्धा गळ्याच्याही खाली उतरणार नाही, कारण ते मी पचवतोय. त्यामुळे तू अहंकार करू नकोस. आपल्यामध्ये नवऱ्या बायकोची भांडणं होतात ना ती अहंकारामुळे, मित्रामित्राची भांडणं होतात अहंकारामुळे, राजकीय पक्ष तुटतात ते अहंकारामुळे. अहंकार सर्व उन्नतीचं अवनतीचं मूळ अहंकार. हा अहंकार कसा आहे, गीता सांगते की अहंकार नेहमी इतरांचे दोष पाहतो. आत्मस्तुती परनिंदा हे अहंकार करतो. एकदा एका माणसाला असं वाटलं की माझ्या बायकोला कमी ऐकू येतो. वैद्याकडे गेला, म्हटलं बायकोला कमी ऐकू येतं काही औषध द्या म्हटलं. अहो वैद्य म्हटला की किती कमी ऐकू येतं ते सांगा, म्हणजे मग त्याप्रमाणे मी चाटण बनवून देतो. तो म्हटलं हे कसं शोधून काढायचं? तो वैद्याने सांगितलं की घरी गेले की घराच्या फाटकाच्या बाहेरून एक प्रश्न विचारा, तिला उत्तर दिलं तर ठीक, नाही तर आतमध्ये जाऊन विचारा. उत्तर दिलं तर ठीक, नाही तर स्वयंपाकाच्या दारात जाऊन विचारा. उत्तर दिलं तर ठीक, नाही तर अगदी जवळ जाऊन विचारा आणि मला सांगा की ती केव्हा उत्तर देते. हे ठीक आहे. गेला घरी, फाटकाच्या बाहेरून विचारलं, ऐकलं का भाजी कसली केली आज भाजी? काही उत्तर नाही. फाटक उघडलं, आतमध्ये गेला आणि पुन्हा मोठ्याने विचारलं, अगं ऐकतेस का मी विचारतोय जेवायला काय केलं आज? उत्तर नाही. स्वयंपाकाच्या दारात गेला आणि दारातून विचारलं, मी विचारतो आज भाजी कसली केली आहे? उत्तर नाही. अरे थारच गेली वाटते. जवळ गेला आणि पुन्हा तेच विचारलं की मी विचारतो आज भाजी कसली केली? बायको म्हणली हो तीन तीन वेळा सांगितलं, अजून किती वेळा सांगू म्हणली. अहंकार आहे ना. गीता म्हणते अहंकार विमूढात्मा करता हमती मन्यते. मीच सगळं करतो, माझ्यामुळेच सगळं जग चालतं, मी आहे म्हणून ही संस्था आहे, मी येऊ केलं, मी तेव्हा केलं, त्या माणसाची घसरण सुरू झाली असं समजा. आमच्याकडे गुजरातीमध्ये म्हणतात की मी करतो मी करतो हेच सगळ्यात मोठं अज्ञान आहे. बैलगाड्याच्या खाली चालणारा कुत्रा असं समजतो की ही बैलगाडी मीच घेऊन चाललो, ते सगळ्यात मोठं अज्ञान आहे.
अहंकाराचा दुसरा दोष असा आहे की तो आपल्या कमतरता स्वीकार करत नाही. अहंकार कोणी ठेवू नये. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविक अशी कल्पने म्हणजे कोणी काळी ती संत मंडळी सुखी असो. मी एका संतांचं प्रवचन ऐकायला गेलो. त्यांनी खूप सुंदर सांगितलं दृष्टांत. ते म्हणले सकाळची वेळ कोवळवून जंगलात पडलेलं एक हत्तीचं पिल्लू चारा खाण्यासाठी बाहेर निघालं आणि एका उंदराच्या पिल्लाने बिळातून पाहिलं की रंग तर माझ्याच सारखा, कानही माझ्याच सारखे, चार पाय मलाही आहे यालाही चार पाय, शेपटी मलाही आहे यालाही शेपटी आहे, पण हा एवढा थोरला कोण? उंदराच्या पिल्लाने विचारलं का रे तू कोणाचा? हत्तीचं पिल्लू म्हणलं मी हत्तीचा. मग हत्तीच्या पिल्लाने विचारलं तू कोणाचा रे? तू म्हणला मी उंदराचा. मग उंदराच्या पिल्लाने विचारलं तुझं वय किती रे? हत्तीचं पिल्लू म्हणलं माझं वय 2 महिने. मग हत्तीच्या पिल्लाने विचारलं तुझं वय किती रे? तर म्हटलं माझंही 2 महिने, पण गेल्या महिन्यात जरा आजारी पडलो थोडं वजन कमी झालंय. म्हणलं तुझं आहे किती, कमी होऊन होणार किती, याच्याशी काही तुलना होते का? अहंकार असा आहे. पती पत्नीचे संबंध का तुटतात, मित्रमैत्रिणींची मैत्री का तुटते, सामाजिक संस्था का तुटतात? अहंकारामुळे. गीता सांगते की अहंकार ओळखा आणि अहंकारापासून दूर राहा. ईश्वर कोणाच्या बुद्धीमध्ये नाही आहे, ईश्वर हृदयामध्ये आहे. आणि त्यामुळे ईश्वर तर्काने शोधताच येत नाही, ईश्वर बुद्धीने शोधता येत नाही, ईश्वर भावनेचा उपाशी भुकेला आहे. त्यामुळे त्या हृदयाच्या भवसागरामध्ये ईश्वर राहतो. त्या हृदयात उडी मारा, तिथं उतरा, तिथे तुम्हाला तो कृष्ण सापडेल, तिथे शंकर सापडेल, तिथे गणपती सापडेल, अंबा दुर्गा लक्ष्मी सरस्वती सगळ्या हृदयात वास करा, असं कृष्णाने सांगितलं. बुद्धी कशी देवानं माणसाला दिली, ती माणसानं बुद्धी कशी वापरली. एकानं एकदा नवस केला शंकराचा, म्हटलं देवा हे काम माझं होऊन जाऊ दे, दर महिन्यात एकदा येऊन तुझं दर्शन करीन. 50 किलोमीटर वरती शंकराचं देऊळ. यानं नवस बोलला की हा काम झालं माझं, की तुझं दर महिन्यात दर्शन करतो. आणि झालं, कर्मधर्म संयोग असेल काय, देवाची दया झाली का काय, पण त्याचं ते काम झालं. काम झाल्यानंतर म्हणला की अरे हे तर झालं, आता ते दर महिन्यात जायचं 50 किलोमीटर म्हणजे त्रासच झाला, कुठून बोललो नवस असं झालं. माणूसच आहे बघा. मग त्यानं काय केलं युक्ती, तो गेला 31 जानेवारीला, जानेवारीचं दर्शन केलं, रात्रभर थांबला, 1 फेब्रुवारीला फेब्रुवारीचं दर्शन करून परत आला. मग गेला थेट 31 मार्चला, मार्चचं दर्शन केलं, रात्रभर थांबला, 1 एप्रिलला एप्रिलचं दर्शन करून परत आला. असं त्यांना 6 चक्रामध्ये 12 महिन्याचे 12 दर्शन आठवून आले. म्हणजे देवानं त्याला जी बुद्धी दिली त्या बुद्धीचा उपयोग करून त्यानं देवालाच बनवला. म्हणून देव म्हणतो मी बुद्धीने शोधूच नका, मला मी बुद्धीमध्ये राहत नाही, मी हृदयामध्ये निवास करतो. मग्रूर झाला माणूस बुद्धी वापरून, पर्यावरणाचा विनाश करून टाकला त्याने, पृथ्वी विनाशाच्या टोकारावरून ठेवली ती बुद्धीमुळे. ज्या बुद्धीचा उपयोग करून अणुविद्युत निर्माण करायला पाहिजे त्याच बुद्धीचा उपयोग करून किम जोगनी असे भयानक अणुअस्त्र हायड्रोजन बॉम्ब निर्माण केले की सगळी पृथ्वी नष्ट होऊन जाईल. ज्या बुद्धीचं वरदान देवानं माणसाला दिलं त्या बुद्धीचा दुरुपयोग करून सोनोग्राफी माणूस शिकला, तो पोटामध्ये कॅन्सर झाला असं तर तो कॅन्सर किती पसरलाय ते पाण्यासाठी सोनोग्राफीचं ज्ञान विकसित झालं. त्या सोनोग्राफीचा उपयोग करून माणसानं स्त्री भ्रूण हत्या करून टाकली. ते बुद्धी ही मर्यादित, म्हणून देव म्हणतो मी बुद्धीत राहत नाही. एक माणूस गेला समुद्र किनाऱ्यावरती, ओटीची वेळ होती, समुद्राची लाट आली आणि त्या लाटेमध्ये खेचला गेला आतमध्ये. अर देवा वाचव, देवा वाचव, देवा बरंच काही करायचं राहिलं, देवा वाचव, एक संधी दे, तुला खिचडी खाऊ घालीन. झालं, दुसरी लाट आली, पुन्हा फेकला गेला किनाऱ्यावरती, फेकला गेला आणि पुन्हा मग्रूर झाला. आणि लाटा येत राहतात जात राहतात, कोणत्या देवाने कसलं काय, आणि कसली खिचडी, कसली खिचडी असं म्हणला. लगेच देवानं पुन्हा दुसरी लाट पाठवली आणि पुन्हा खेचला गेला समुद्रामध्ये, खारट कडवट पाणी तुंडत गेलं. मग म्हटला देवा कसली खिचडी, म्हणजे साधी खिचडी का फोडणीची खिचडी? असा माणूस आहे बघा, आणि अशी बुद्धी आहे, आणि ती बुद्धी भ्रष्ट करते. म्हणून ईश्वर म्हणतो की तुम्ही बुद्धी तर्क वापरू नका, श्रद्धा वापरा. श्रद्धावान लभते ज्ञानम संशयात्मा विनश्यति. त्या श्रद्धेने माणूस जे काम करतो त्याने त्याची प्रगती उन्नती होत जाते आणि त्याने तो मग पुढे प्रगत होत जातो.
जो सैनिक सीमेवरती सियाचेन ग्लेशियरवरती -50 डिग्रीज मध्ये देशाचं रक्षण करतो त्याची प्रेरणा तो आत्मदला नारायण आहे. संसदेवर हल्ला झाला असताना ज्यांनी छातीची ढाल करून देशाची अब्रू वाचवली त्याची प्रेरणा तो नारायण. या पापी पाकिस्तानचा पापाचा फळ म्हणून आलेला कसाब, त्याचं नाव सगळ्यांना माहिती, सगळे विसरून गेले तुकाराम ओंबळेंना, ज्यांनी त्या कसाबची बंदूक पकडून ठेवली, गोळ्या खाल्ल्या, पण पाकिस्तानच्या पापाचा पुरावा सगळ्या जगासमोर आला, त्या तुकाराम ओंबळेंची प्रेरणा म्हणजे नारायण. महारोग्यांसाठी झटणारे बाबा आमटे त्यांची प्रेरणा तो नारायण आहे. तो हृदयातला नारायण प्रेरणा देतो माणसाला सत्कार्य करण्याची, सतत प्रवृत्त होण्याची, सतत साधना करण्याची ती प्रेरणा तुम्हा आम्हा सगळ्यांना मिळो अशी त्या कृष्णाच्या चरणी प्रार्थना. त्या कृष्णाचं काम करण्याची एक संधी मला मिळाली. माझ्या जीवनाची 21 वर्ष मी देशाच्या सेवेला अर्पण केली. आता उत्तरार्धामध्ये गीतेच्या प्रचारासाठी अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायचं हे माझं स्वतःचं मानस. आणि म्हणून उन्मेषभाईने मला विचारलं की तुम्ही प्रवचनासाठी कोणता विषय घेता. मी म्हटलं भगवद्गीता सर्वांसाठी हा विषय मला सांगायचा. भगवद्गीता अर्जुनासाठी नाही, अर्जुन तर निमित्त आहे. त्या निमित्ताने प्रत्येक माणसाने त्या गीतेच्या महासागरामध्ये उडी मारावी, प्रत्येकाला मोती मिळतील. ती गीता माऊली आहे, ती जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी आहे. ती या जन्मातही कल्याण करेल आणि परजन्मामध्ये सुद्धा परमात्म्याजवळ तुम्हाला घेऊन जाईल. त्या भावनेपोटी माझी स्वतःचीच इच्छा होती आणि म्हणून थोडं लांबचं झालं तरी, थोडं तुम्हाला वाट पाहावी लागली तरी, आणि तरी सुद्धा तुम्ही इतक्या मोठ्या संगतीत बसले आहात. 2 दिवस व्याख्यानं झालेत, त्याची सफलता असेल. माझ्या मनामध्ये तुमच्या मनामध्ये एक विषय, एक दुसऱ्याच्या विषयी असलेल्या प्रेमाचं हे प्रकटीकरण असेल, पण मला खूप आनंद झाला, खूप छान वाटलं, खूप धन्यता आणि तुम्हाला सगळ्यांना खूप धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद विनयजी. इतकं अमृतपर प्रवचन ऐकल्यावर मी पामराने काय बोलावं, परंतु खरोखर आम्ही धन्य झालो. मी ज्ञानेश्वर माऊलींना विनंती करेन की त्यांनी आशीर्वाद पर थोडक्यात 2 शब्द आम्हाला संबोधित करायचं आहे. कृपया सर्वांनी 1 मिनिट बसून घ्यायचं आहे. ज्ञानेश्वर माऊली 2 मिनिट आपल्याशी संवाद साधतायत. खरं म्हणजे एवढं सुंदर चिंतन श्रवण केल्यानंतर मी काही बोलावं असं काहीच नाही, परंतु एक या ठिकाणी आज्ञा झाली की आशीर्वादात्मक 2 शब्द बोलावे. मी या ठिकाणी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींना आशीर्वाद तरी कसे द्यायचे, पण असो श्री माननीय आमदार साहेब उन्मेश दादा यांनी गीताचिंतन मला जे व्याख्याते आहेत त्यांचंही नाव ज्ञात नाही, म्हणून त्यांचं नाव न घेताना ते या ठिकाणी उपस्थित झाले. 1 तास कुणीकडे गेला काहीच कळालं नाही. नाहीतर कधी कधी असं होतं की व्याख्यान चालू असताना एका ठिकाणी एक जण हातामध्ये काठी घेऊन सारखा चक्र घालत होता. त्याला विचारलं, अरे बाबा तू चक्र का घालतो? म्हणले, या हे व्याख्यान कोणी ठेवलं त्याला मी शोधतोय. म्हणजे अशी परिस्थिती कधी कधी काही व्याख्यान ऐकताना होत असते, परंतु सुंदरपैकी गीतेचं चिंतन थोडक्यात अतिशय सुंदर रीतीने माननीय पुणेकर दादा यांनी या ठिकाणी सर्वांच्या कानी घातलं. मी सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि त्यांनी जे सांगितलं की मी 21 वर्षापासून आणि सारखं हे काम करत राहतो, वाहून घेतलेलं आहे आणि उरलेलं आयुष्य देखील
गीतेचा प्रचार करण्यासाठी मी सतत करता फिरत राहणार आहे. तर त्यांच्यासाठी मी फक्त एकच प्रभूजवळ प्रार्थना करतो की गीतेचे विचार हे सर्वांच्या कानापर्यंत पोहोचणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. गीता ही सर्वांच्या कानापर्यंत पोहोचलीच पाहिजे, कारण हरी सम जगु कशी वस्तू नाही, नाही प्रेम सम पंथ, सद्गुरु सम सज्जन नाही, नाही गीता सम ग्रंथ. त्यांच्या मुखारविंदातून जे मी ऐकलं की इतर सर्व ग्रंथ हे कोणाच्या मुखारविंदातून निघाले असतील काही सांगता येत नाही, परंतु श्रीमद भगवद्गीता मात्र भगवंताच्या मुखारविंदातून निघाली. म्हणजेच भगवान परमात्म्याने ज्या गीतेचं गायन केलेलं आहे ती गीता सर्वांना कर्तव्यावर आरूढ करते. नष्टो मो स्मृतीर्वृद्धा त्वत् प्रसादान मया च्युते तिथोस्मी गतसंदेह करिष्ये वचनं तव. की गीता ही श्रवण केल्यानंतर मोहाने ग्रासले गेलेला अर्जुन हा कबुली जबाब देतो की माझ्या ठिकाणचा मोह गेला, माझी जी स्मृती गेलेली होती ती मला परत प्राप्त झाली, मला मोहाने ग्रासलं होतं, तू मोह आता सकुटुंब गेला जी ठाऊ घेऊन आपला. ज्ञानोबाराय म्हणतात की त्यांनी काहीच त्याचे अवशेष माझ्या अंतकरणामध्ये शिल्लक ठेवले नाही, संपूर्ण मोह गेला, माझी गेलेली स्मृती मला परत प्राप्त झाली. आणि हे भगवान परमात्मन तू मला आता जे वचन करशील ते मी करायला तयार आहे. असं म्हणलेलं आहे की आता जर कधी तू मला धर्मराजावर बांध चालव असं सांगितलं तरी पण मी आता मात्र माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा किंतू परंतु न येऊ देता मी धर्मराजावरही बाण चालवू शकतो. म्हणजे अशा पद्धतीनं माणसाच्या ठिकाणचा मोह घालवणारा ग्रंथ आणि कर्तव्यावर आरूढ करणारा ग्रंथ, इतका सुंदर ग्रंथ गीता ग्रंथ आहे. म्हणून या गीतेचा प्रचार प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जाणं अतिशय गरजेचं आहे, पण आम्ही मात्र त्याच्याकडे लक्ष देत नाही. मला वक्त्यांच्या तोंडातून ऐकलेले शब्द खूप चांगले वाटले की मुलांचं जे जीवन आहे यद्यदाचरती श्रेष्ठस तत्तदेवे तरोजना सयत प्रमाणं कृते लोकस्तदन वर्तते. ज्याच्यावर ज्ञानोबाराय म्हणतात येत वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवती येर अनुष्ठिती सामान्य सकळ. म्हणून मोठ्यांवर ही फार मोठी जबाबदारी आहे. जर कधी आपल्या मुलांना गीता ग्रंथ कळत नसेल तर ती त्यांची चूक नाही, हे बाळ करून आम्ही त्यांच्या कानावर कधीच घालण्याचा प्रयत्न केला नाही. जर कधी आपण व्यवस्थित मुलांसमोर बोलत नसलो तर ती मुलं आपलं काय अनुकरण करतील याचा विचार आपण केला पाहिजे. बाप बाहेरून येतो आणि मुलाला विचारतो ती गदडी कुठे गेली, मुलगा म्हणतो बाबा गदडी कोण, तुझी आई. माझी आई गदडी तर माझा बाप कोण. म्हणजे आपण जर कधी मुलांच्या समोर ही भाषा वापरत असलो तर त्या मुलांवर संस्कार काय होतील. खरं म्हणजे पुढची पिढी घडवण्याचं काम हे आईबाप सुंदर रीतीने करू शकतात आणि बाप तसा बेटा कुंभार तसा लोटा आई तशी लेख आणि घोडी तशी मेख. म्हणून आईबापावर फार मोठी जबाबदारी राहते, नाहीतर झोंडगा झोंडकीचे पोटी फळे विचित्र अशा प्रकारची जन्माला येऊ शकतात. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, झोंडगा झोंडकीचे पोटी फळे विजाती करंटी,
म्हणून आईबापावर ही फार मोठी जबाबदारी राहते. मी फक्त एक मिनिटाचा दृष्टांत सांगतो आणि आशीर्वादात्मक दोन शब्द बोलून माझं बोलणं या ठिकाणी थांबवतो. झोंडका झोंडकीची पोटी फळे विजाती करंटी आमची गुरुवारी म्हणायची की झोंडका झोंडकी कोण सोरटा माय सोरटा पाप लबाड माय लबाड बाप हे झोंडका आणि झोंडकी. तर हा बाप असा होता हा असा होता की त्यांनी सूरी करून आणायची आणि त्याच्यावर प्रगती करायची. त्याचं लग्न झालं त्याला बायको तशीच मिळाली. सारख्याला वारकं झोप्याला गिलकं त्याला बायको तशीच मिळाली. तिनं देखील शौचाला जाता जाता दुसऱ्याचा डबा उचलून घ्यायचा आणि काहीतरी चोरी करून संसाराची वृद्धी करायची. दोघांच्या पोटी बाळक जन्माला आलं ऑपरेशन करून त्याचा जन्म सीजर करून त्याचा जन्म त्याची मूठ अशी वाढली. एक वर्षाचं पोरग झालं तरी पण मूठ सोडायला तयार नाही उघडायला तयार नाही. उघडण्याचा खूप प्रयत्न केला पण उघडायलाच तयार नाही. हा का मूठ उघडत नाही मानसरोग तज्ञाकडे त्याला नाही. मानसरोग तज्ञांनी हुशार लोक राहत त्यांनी त्याचा चांगला अभ्यास केला. त्याच्या आई बापाचा त्याच्या सर्व पिढीचा अभ्यास केला आणि अभ्यास करून त्यांनी गळ्यातली सोन्याची चेन काढली आणि ती त्याच्या समोर धरली. त्याच्या समोर धरल्याबरोबर त्यांनी अशी खेचली की त्याला फक्त पळताच आलं नाही बस. त्यांनी खेचली खरी पण त्याच वेळेला त्याची मूठ उघडली. मूठ उघडली तर त्या मुठीतून एक अंगठी बाहेर पडली. विचार केला की या पोराच्या मुठीमध्ये अंगठी आली कुठून तर डॉक्टर ऑपरेशन करत असताना त्याच्या बोटातून यांनी काढून घेतली. म्हणून आईबापावर ही फार मोठी जबाबदारी राहते. मला त्यांचे एक एक शब्द मोत्यासारखे वाटले. मी ते खूप टिपले. तर आपणही असे शब्द मोत्यासारखे टिपावेत आणि आपली पिढी चांगल्या पद्धतीनं कशी घडेल याच्याकडं खूप लक्ष द्यावं. कारण खरी संपत्ती दागदागिनी नाही. खरी संपत्ती जमीन जुमला नाही. खरी संपत्ती वाहनं वगैरे काहीच नाही. खरी संपत्ती संतती हीच खरी संपत्ती. ज्याची संतती सुसंस्कारित असेल त्यांना जरी जेवायला एक टाइम नाही मिळालं तरी पण त्यांचं रक्त कमी होणार नाही वाढत जाईल. परंतु ज्यांची संतती सुसंस्कारित नसेल विचित्र असेल तर घरामध्ये खायला किती असेल तरी पण त्यांचं रक्त वाढणार नाही. त्यांचं रक्त आपोआप पळी पळी घटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण सर्वांनी गीता ही प्रत्येकाच्या घराघरामध्ये कशी जाईल. आणि त्यांनी खूप सुंदर सांगितलं की मुलगी खेळून आली ती मातीची भरलेली आहे का कशी आहे. ती जशी आली तशी आईला बिलगल्यानंतर आई तिच्या पाठीवरून तिच्या डोक्यावरून हात फिरवते तशी गीता आहे. तर गीता ही सर्वांची आई आहे. फक्त तुम्ही तिच्यामध्ये शिरणं गरजेचं आहे. गीता जाणून घेणं गरजेचं आहे. गीता ही कर्मही शिकवते. गीता ही उपासनाही शिकवते आणि गीता ही ज्ञानाचा डोसही पाजते. म्हणून गीतेकडं खूप लक्ष देणं गरजेचं आहे. गीतेवर कितीतरी टीका झालेल्या आहेत. ज्ञानोबारायांनी टीका केली अनेकांनी टीका केली. लोकमान्य विवेकांनी आपलं लोकमान्य टिळकांनी त्याच्यावर टीका केली.
संपूर्ण गीता ही कर्मपर त्यांनी मानली असो, तर मोठ्या मोठ्या लोकांनी, जे मोठे लोक आहेत ना, ती मोठे लोक गीतेचा आधार घेऊनच मोठे झालेले आहेत. आज साहेब देखील गीतेचा आधार घेऊनच किती मोठे झाले, की त्यांचा मोठेपणा मोठेपणा पाहण्याकरता आणि त्यांच्या मोठ्यापणाचे शब्द श्रवण करण्याकरता आपण सर्व मंडळी बहुसंख्येने या ठिकाणी आले. तर ती गीता कोणालाही लहान राहू देणार नाही, खूप मोठं करणार आहे. तर ती गीता सर्वांनी खरं म्हणजे लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्या एखाद्या मुस्लिम बंधूच्या पोराला जर कधी विचारलं तुझा धर्मग्रंथ कोणता, तो लगेच सांगेल. एखाद्या ख्रिश्चनला जर कधी विचारलं तुझा धर्मग्रंथ कोणता, तो लगेच सांगेल. एखाद्या शिकायला विचारलं तुझा धर्मग्रंथ कोणता, तू लगेच सांगेल. पण एखाद्या मुला हिंदूच्या मुलाला जर कधी विचारलं तुझा धर्मग्रंथ कोणता, तर तो मात्र अडखळल्याशिवाय राहणार नाही. मग हा त्याचा दोष नाही, हा आमचा दोष आहे. आमच्याकडे एक महिन्याचं शिबिर असतं, आमचं धनंजय बुवा आम्ही घेतच होतो. आता धनंजय बुवा ते काही घेत नाही, परंतु मी मात्र चालू ठेवलेलं आहे. त्यावेळेला पोरांना जर कधी धर्मग्रंथ विचारला तर ते सांगता येत नाही. त्याच्यानंतर एक महिनाभर त्यांना आम्ही डोस पाजत राहतो. तर कृपा करून गीता ही काय आहे हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. ती चांगल्या पद्धतीनं श्रवण करावी, सुंदरपैकी चिंतन करावं, आणि जे त्यांचं पुस्तक आहे ते संग्रही घेऊन आणि आपण त्याचा अभ्यास करावा आणि आपल्या जीवनामध्ये आपण खूप मोठं मोठं होण्याचा प्रयत्न करावा. माझं असं मत बोलतं की साहेबांना माझ्यासारख्याचं आयुष्य प्राप्त व्हावं आणि त्यांच्या जीवनातून गीतेचा असाच प्रचार प्रसार होत राहावा. आणि जी जी चांगली मंडळी आहे, चांगलं काम करणारी आहे, तर त्यांना माझं आयुष्य प्राप्त व्हावं आणि त्यांच्याकडून देशासाठी खूप काही चांगलं काम झालं पाहिजे. तर ह्याच्यासाठी माझं आयुष्य त्यांना दिलं गेलं तरी चांगलं राहील. असो सर्वांच्या घरामध्ये सुख शांती नांदो. सर्वांचं आयुष्य चांगल्या पद्धतीनं चांगल्या कामामध्ये खर्च होत राहावं आणि सर्वांना आरोग्य आयुष्य प्राप्त हो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि शिवरात्रीचं आमंत्रण सिद्धेश्वर आश्रम बेलदारवाडी या ठिकाणचं देतो. आणि मला या ठिकाणी दादांनी आणि सर्व मंडळींनी उभं केलं आणि तुम्ही देखील दोन शब्द वेडीवाकडे श्रवण करून घेतले, मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद माऊली. पालकांना व लहान मुलांना आपले अमृतकर शब्द नक्कीच लक्षात राहतील. आजचा लकी ड्रॉ दादा विनयजींनी काढावा. पुढे मग व्यसनाधीनतेचं असेल आव्हान, मग बेरोजगारीचं असेल आव्हान, मग प्रदूषणाचं असेल, मग ते काल परवाच्या जातीयतेच्या विषमतेचं असेल, या सगळ्या अडचणींना मात करायचं असेल तर पुन्हा आमच्या माथ्यामध्ये योग्य गाथा आली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण ही व्याख्यानमाला घेतली. पुढच्या वर्षीपासून या व्याख्यानमालाचं नक्की आउटपुट काय, या 3 दिवसाच्या विचारामधून आम्ही नक्की काय घेतलं, आणि म्हणून पुढच्या वर्षी या 3 व्याख्यानमालातून ज्यांनी ज्यांनी प्रेरणा घेऊन आपली वाटचाल केली, मग माझ्या काही बांधवांनी भगिनींनी काही गीतेचं श्रवण करून आपल्या जीवनामध्ये एखादी विचार आचरणात आणला, कालच्या हनुमंतरावांच्या विचारामधून एखाद्यानी शेतीचं तंत्रज्ञान घेतलं, कुणी तरुणांनी स्वतःच्या पायावर उभं राहून इतरांना रोजगार देण्याचा संकल्प केला, किंवा पहिल्या दिवशी आई समजून घेताना मी माझ्या आईला समजून कशा पद्धतीने वाटचाल केली, अशी अनुभूती विचारपर आपल्या त्या ठिकाणी या वर्षामध्ये आपला पुढच्या व्याख्यान मांडला. त्यांचा सत्कार करून त्यांचा आपण या ठिकाणी थोडक्यात 2-2 मिनिटाचा मनोगत घेणार आहोत. आणि म्हणून मी विनंती करेल की आपल्या सगळ्या श्रोत्यांनी या कारणे ऐकून या कारणे सोडलं तर मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या जिजाऊंचा आणि विवेकानंदांच्या जयंतीने आपण या व्याख्यानमालाचं आयोजन केलं ते सफल होणार नाही. आणि म्हणून निश्चितपणे आज विनयजींनी आम्हाला दिलेला भगवद्गीतेचा विचार असेल, अध्यात्माच्या सर्व मान्यवरांनी, खरं तर हे सर्व मान्यवर आपल्या आपल्या अत्यंत व्यस्त शेड्यूल मध्ये असताना प्रत्येकाचं नियोजन असताना सांगितलं की नाही जर उमंग व्याख्यानमालेमध्ये तर विचाराचं त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना प्रदान होणार असेल तर आम्ही साक्षीदार आणि आशीर्वाद म्हणून राहू. मी सगळ्यांच्या वतीनं पुन्हा आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी
हा विचार कुठेतरी अंगीकारावा, म्हणजे खऱ्या अर्थाने व्याख्यान मालेचं फलित त्या ठिकाणी मिळेल. मी पुन्हा एकदा ज्या ज्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, विशेषतः मला फयाज शेख सर असतील, अर्जुन पाटील सर असतील, विजय पांगरे या ठिकाणी असेल, सुनील रणदिवे या ठिकाणी असतील, यासारख्या जितेंद्र वाघ या ठिकाणी असतील, सगळ्यांचं नावलोक करणं गरजेचं आहे. या असंख्य कार्यकर्त्यांनी गेल्या 1.5 महिन्यापासून मेहनत घेतली आणि ही व्याख्यान मला यशस्वी करून या ठिकाणी पुन्हा एकदा आपण नवीन जोमाने पुढच्या वर्षाच्या तयारीने लागूया. आपण काल संकल्प केलाय की 19 फेब्रुवारीला बीव्हीजी कृषी विज्ञान केंद्र आपण सुरू करून त्या ठिकाणी हनुमंतरावांनी दिलेला विचार आपण अंगीकारणार आहोत. विनयजींना पुन्हा शब्द देऊया की आम्ही तरुण बांधव, माता भगिनी, वडील आणि मंडळी, गीतेच्या माध्यमातून किमान एक श्लोक, एक विचार जरी अंगीकारला, माझ्यातला अहंकार मला संपवता येईल का? माझ्यातला त्या चांगला विचार मला अंगीकारता येईल का? तर मला असं वाटतं की विनयजी नाही त्या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी समाधान वाटेल. मी या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या श्रोत्यांना, आपण सगळ्यांनी 3 दिवसात काही उणीवा राहिल्या असतील तर सुचार त्या आपण पुढच्या वेळेस त्या उणीवा दूर करू. आपल्या सगळ्यांनी जे प्रेम, जो उत्साह या ठिकाणी जी उपस्थिती दिली तीच खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की या उमंग व्याख्यान मालेच्या निमित्तानं पुढच्या वर्षी काम करायला अजून प्रेरणा देईल. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना देतो. 2 मिनिटात राष्ट्रगीत या ठिकाणी होईल आणि त्यानंतर समारोप होईल. मी या ठिकाणी आपल्या साऊंड सिस्टम यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी राष्ट्रगीताची सुरुवात करावी. एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे. Yeah.